ದರ್ಗಾ ಹಾಗೂ ಬಾನಮತಿ ಎಂಬ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಭಾವೈಕ್ಯತೆಯ ದೇವಸ್ಥಾನಗಳು. ಈ ದೇವಸ್ಥಾನಗಳು ಸುಮಾರು 600 ವರ್ಷದ ಇತಿಹಾಸ ದೇವಸ್ಥಾನಗಳಿದ್ದು, ಈ ದೇವಸ್ಥಾನಗಳ ಆಡಳಿತವನ್ನು ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಬಾಂಧವರು ಎಲ್ಲರೂ ಸ್ವಗ್ರಾಮದವರು ಇಂದಿನವರೆಗೂ ನಡೆದುಕೊಂಡು ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಧರ್ಮ. ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಏನು ಸರ್, ಇದು ಒಂದು ವೇಳೆ ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಆರ್ಡರ್ ಮಾಡ್ಕೊಂಬಂದಿರ್ತ ಬಾಡಿ ಡಿಸಾಲ್ವ್ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು. ಸರ್ವ ಜನರದ ಊರಲ್ಲಿ ಒಬ್ಬನೇ ಅಂತ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಇವ್ರು ಮತ್ತೊಂದು ಹೊಸ ರಚನೆ ಬಾಡಿ ರಚನೆ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು. ಈಗ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಎದಕ್ಕೆ ಬಂದವರು ಇಲ್ಲಿ? ಇವ್ರ ಅಧಿಕಾರಿಗಳೆಲ್ಲ ಅದೇ ಒಂದು ಈಗ ಮಾಡ್ಕೊಂಬಂದಿರ್ತ ಬಾಡಿದವ್ರಿಗೆ ಚಾರ್ಜ್ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಬಂದಾರೆ ಸರ್ ಅವರು. ಇನ್ನೊಂದೇನು ಬೇಕಾದರೆ ಬಾಕಿ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ರಿಗೆ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ ಸರ್. ಬಾಕಿ ಮುಸ್ಲಿಮ್ಸರ್ಗೆ ಬಿಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿ ಒಂದೇ ಮನೆಯೊಳಗೆ 7 ಮಂದಿಗೆ ಮೆಂಬರ್ಶಿಪ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದ ಬಾಡಿಗೆ ನಾವು ಆಲ್ರೆಡಿ ಕೋರ್ಟಿಗೆ ಅಪೀಲ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಕೋರ್ಟಿಗೆ ಅಪೀಲ್ ಮಾಡಿದ್ದು ಅವ್ರನ್ನೂ ಕೂಡ ಅಪ್ರೋಚ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಆಕಡೆ ಕೋರ್ಟಿಗೂ ಅಪ್ರೋಚ್ ಆಗ್ತಾರೆ, ಈ ಕಡೆ ಒಬ್ಬರು ಸಾಹೇಬ್ರಿಗೂ ಕೂಡ ಮೇಲೆ ಮೇಲೆ ಟಾರ್ಚರ್ ಹಾಕಿಸಿ ಅವ್ರು ಮತ್ತೆ ಬಾಡಿ ಅಪ್ಡೇಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾರೆ ಸರ್. ಏನು ನಮ್ಗೇನದ ಊರು ಸಾರ್ವಜನಿಕರದು ಮನವಿ ಏನಿದೆ ಅಂತಂದ್ರೆ, ಇದು ಬಾಡಿ ಡಿಸಾಲ್ವ್ ಮಾಡಬೇಕು. ಬೇರೆದ್ ಮತ್ತೊಂದು ನಾವು ಬೇರೆ ಬಾಡಿ ರಚನೆ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೆಸರುಗಳು ಬಾಡಿ ರಚನೆ ಮಾಡೋದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ನಿಮ್ಮ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಮಾಹಿತಿ ಸರ್, ಇದಕ್ಕೆ ಮುಂಚೆ 31 ಮೆಂಬರ್ಸ್ ಒಂದು ಬಾಡಿ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೆ ಸರ್. ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಮರದ್ದು ಕೂಡ ಎಲ್ಲರದ್ದು ಕೂಡ 8 ಜನ ಮುಸ್ಲಿಮರಿದ್ದಾರೆ, ಬಾಕಿ ಅದರ್ ಕಾಸ್ಟ್ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ ಸರ್. ಅವೆಲ್ಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದು ಅದು ಮುಂದೆ ಒಂದು 2-3 ತಿಂಗಳ ನಂತರ ಒಂದು ತಕರಾರು ಅರ್ಜಿ ಹೋಗಿದ ತಕ್ಷಣ ಡಿಸಾಲ್ವ್ ಮಾಡಿಬಿಟ್ರಿ ಸರ್. ಮುಂದೆ ನಾವು ಮತ್ತೊಂದು ಅವ್ರು ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಕೆ ಅವ್ರನ್ನೊಂದು ಬಾಡಿ ಹಾಕಿದ ತಕ್ಷಣ ನಾವು ಡಿಸಾಲ್ವ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ಆಮೇಲೆ ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಡಿಸ್ಪ್ಯೂಟ್ ಅದ ಅಂತ ಗುಲ್ಬರ್ಗ ಅಡ್ವೈಸರಿ ಕಮಿಟಿ ಅವರು ಬೆಂಗಳೂರು ಅಡ್ವೈಸರಿ ಕಮಿಟಿಗೆ ಆದೇಶ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್. ಅದು ಆದೇಶ ಮಾಡಿದ ನಂತರ ಮುಂದೆ ಒಂದು ತಿಂಗಳು 2 ತಿಂಗಳ ನಂತರ ಮತ್ತೆ ಅವರಿಗೆ ಒಂದು ಏಕಪಕ್ಷವಾಗಿ ಒಂದು ಬಾಡಿ ರಚನೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೆ ಸರ್. ಅದೇ ಬಾಡಿಗೆ ಮತ್ತೆ ನಾವು ತಕರಾರು ಅರ್ಜಿ ಹಾಕಕ್ಕೆ ಹೋದ್ರೆ ಒಬ್ಬಾಡ ಆಫೀಸರ್ ನಮ್ಗೆ ಕೇಳ್ತಾರೆ, ನೀನು ಯಾರು, ತಕರಾರು ಕೊಡೋರು ನೀನು ಯಾರು? ನಾನು ಹೇಳಿದೆ, ನಾನು ಸುಣ್ಣ ಗ್ರಾಮದ ಒಂದು ನಿವಾಸಿ ಇದ್ದೆ, ನಾನು ಮುಸ್ಲಿಂ ಸಮುದಾಯದ ಒಂದು ನಿವಾಸಿ ಇದ್ದೆ. ನಾವು ಒಂದು ಪಬ್ಲಿಕ್ ನೋಟಿಸ್ ಇಶ್ಯೂ ಮಾಡಿಲ್ಲ, ದರ್ಗಾ ಸಮಸ್ಯೆ ಕೊಡಕ್ಕೆ ಒಂದು ದರ್ಗಾಕ್ಕೆ ಒಂದು ನೋಟಿಸ್ ಇಶ್ಯೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ಆ ಮುಸ್ಲಿಂ ಸಮುದಾಯ ಪ್ರಕಾರ ಒಂದು ಮಸ್ಜಿದ್ಗೂ ಕೂಡ ಹಚ್ಚಲಿಲ್ಲ, ಗ್ರಾಮದ ಪರವಾಗಿ ಒಂದು ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಒಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೂ ಕೂಡ ಹಚ್ಚಲಿಲ್ಲ, ಅವತ್ತಾ ಗ್ರಾಮದ ಅಕ್ಷಿಗೂ ಕೂಡ ಹಚ್ಚಲಿಲ್ಲ. ಹೆಂಗ್ ನೀವು ಪಬ್ಲಿಕ್ ನೋಟಿಸ್ ಇಶ್ಯೂ ಮಾಡಲಾರ್ದೆ ಹೆಂಗ್ ಬಾಡಿ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು? ಕೊನೆಯದಾಗಿ ಏನಾಗಬೇಕು ಅಂತೀರಿ ನೀವು ಸರ್? ಈಗ ಇದು ಬಾಡಿ ಡಿಸಾಲ್ವ್ ಆಗ್ಬೇಕಿದು, ಬಾಡಿ ಡಿಸಾಲ್ವ್ ಆಗ್ಬೇಕು. ಹಿಂದಿನ ಆಡಳಿತ ಯಾರು ಹಿಂದೂ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಇದೆ, ಹಿಂದೆ ಅದೇ ಆಡಳಿತ ಅದೇ ತರ ಇರಬೇಕು. ಪೂಜಾ ಪಾಠ ಯಾವ್ದಾದ್ರೆ ಆಸ್ ಇಟ್ ಇಸ್ ಮುಸ್ಲಿಮರು ಯಾವ ತರ ಮಾಡ್ಕೋತ ಬಂದರೆ ಅದು ಅವರೇ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋಗೋದು. ಈ ಬಾಡಿ ಈ ತರ ಮಾಡ್ಬೇಕು, ಸಮಸ್ತ ಮುಸ್ಲಿಮರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಬಡ್ಡಿ ಒಳಗೆ ಅಂದ್ರೆ 7 ಬಡ್ಡಿ ಅದ ಸರ್ ಸುಮ್ನೂರಲ್ಲಿ, 7 ಬಡ್ಡಿ ಒಳಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಬಡ್ಡಿ ಒಳಗೆ ಒಂದಾಗ್ಲಿ ಎರಡಾಗ್ಲಿ ಟೋಟಲ್ 12 ಜನ ಮೆಂಬರ್ಸ್ ಆರಿಸಿಕೊಂಡು ಬಾಡಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ಬೇಕು ಸರ್ ಹೊಸದು. ಈಗ ನಿಮ್ದು ಕಮಿಟಿ ಅವ್ರ ಅಷ್ಟೇ ಡಿಸಿಷನ್, ಇಡೀ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಡಿಸಿಷನ್? ಇಡೀ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಡಿಸಿಷನ್ ಸರ್. ಇದು ಮುಸ್ಲಿಂ ಇಂದು ಸರ್, ಇದು ಹೆಂಗ್ ಸರ್? ಸರ್ ಗ್ರಾಮಸ್ಥರದ ಅಂತಂದ್ರೆ ಸಾಮೂಹಿಕ ದರ್ಗಾ ಅಂದಿದ್ದಕ್ಕಾಗಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರದ ಆಕ್ಷೇಪಣೆ ಸರ್. ಇದು ಸಾಮೂಹಿಕ ದರ್ಗಾ ಪಾಣಿ ಒಳಗೆ ಬಂದಿದ್ದ ಸಲುವಾಗಿ ಸರ್, ಇದು ಸಾರ್ವಜನಿಕ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ ಸ್ಥಾನ ಸರ್, ಪಬ್ಲಿಕ್ ಜಾಗ ಸರ್. ಇದು ಇದು ಒಬ್ಬರೇ ಸ್ಪೆಷಲ್ ಮುಸ್ಲಿಂ ಅಲ್ಲ, ಸ್ಪೆಷಲ್ ಹಿಂದೂ ಅಲ್ಲ, ಲಿಂಗಾಯತ್ ಅಲ್ಲ, ಯಾರಲ್ಲ, ಟೋಟಲ್ ಆಲ್ ಓವರ್ ಕಾಸ್ಟ್ ಸರ್. ಹಮಕೋ ಕ್ಯಾ ಆಗತ್ತೆ, ಡಿಸಾಲ್ವ್ ಕರೋ, ಯೇ ಡಿಸಾಲ್ವ್ ಕರೋ. ಛೇ ಏರಿಯಾ ಹೈ ಹಮಾರೇ, ಛೇ ಏರಿಯಾ ಮೇ ದೋ ದೋ ಜನೆ ಹಾಕು, ತಾಲೆ ತೋ ಮಾರೇ ನವಿ ಬಾರಿ ಉನ್ಕೋ ಪಕಡ್ ಕೇ ಉನ್ಕೋ ಛೋಡ್ ಕೇ ನಹೀ ಗಾಂವ್ ವಾಲೇ ಕೋ ಲೇ ಕಿಸ್ ಕರೋ. ये दरगाह जब तैयार हो गए, जब से इसका आडलित हिंदू लोगों के है, मुसलमान की पूजा पाठ है, इसमें हिंदू मुसलमान दोनों एक बोल के है, चले सो है. आपको सबूत करना चाहते हैं तो गांव में एक ही कट्टे के ऊपर बसवाना और मस्जिद दोनों है, खाली 6 फीट की 6 इंच की डिफरेंस है दोनों. पिछले वाली क्यों करे बोले तो हिंदू मुसलमान लड़ना नहीं, शांत से रहना बोल के, तो वो करे सो है. आज जो है ना बीच में दीवार उठा रहे वक बोर्ड वाले, जैसे चल रहा वैसे स्मूथ में चले से कुछ फर्क नहीं था. उनको एक बाड़ी बना के दिए, वो बेंगलोर से आए, हमारा आर्डर लेना है. उन्होंने बोलते डिपार्टमेंट वाले तहसीलदार साहब क्या बोलते हैं, वो ऊपर का आर्डर है, मोहताज बात करना पड़ता, बोल के उन्होंने बोलते हमारे को न्याय नहीं मिल रहा है. आखिरी बोले तो हम डेवलपमेंट करते आ रहे सो क्या करे सो है क्या नहीं, पब्लिक को पूछना. हाँ सर, कमेटी ये कैंसिल करना बोल के 3 केस डाले से कोर्ट के ऊपर, ये आर्डर के ऊपर ही चैलेंज करे सो मैं. कोर्ट का डिसीजन हो रहा है नहीं, अभी इनका डेट दे रहे, जब इन्होंने ये वक्फ बोर्ड के आर्डर के मुताबिक अगर यहाँ करना है तो कोर्ट में वकालत नामा कहीं को लिए, नोटिस कहीं को लिए, वकालत हमारा रिप्लाई वकालत डाले हो ना. अगर उधर कोर्ट भी चालू करते, इधर ये भी चालू करते बोले तो कैसे, एक हिसाब से तो चलना था ना. जब कोर्ट पर जब वकालतनामा लेके वकालतनामा डाले, कोर्ट चल रहा है, कोर्ट जो फैसला करता करते गए, कोर्ट का आर्डर को हम मान रहे हैं ना. अब डिपार्टमेंट क्या बोलते हैं, कोर्ट का आर्डर के बाद में देखेंगे, पहले तुम्हारे पास आर्डर है क्या? अरे कोर्ट आर्डर नहीं दिया तो क्या मैं लड़ सकता हूँ थोड़ी है? ये दरगाह जो है गेजेट नोटिफाइड ऑफ प्रॉपर्टी है, आलंग तालुके गेजेट सीरियल नंबर 271 में नोटिफाइड प्रॉपर्टी है ये. इसका इसमें जो है मैनेजमेंट मोड ऑफ मैनेजमेंट जो है मुतवली के थ्रू है. पहले से भी क्या है, एट द टाइम ऑफ गेजेट नोटिफिकेशन मुतवली था, अब तक भी मुतवली ही चलता जा रहा.
लेकिन इन द ईयर ऑफ 2013-14 में क्या हुआ, कुछ प्रॉब्लम होने की वजह से, मैनेजमेंट में प्रॉब्लम होने की वजह से मुतवली को चार्ज से हटा के तो जनार्दन देसाई बोल के एक पर्सन है उसके साथ में नॉन मुस्लिम के थोड़े लोग मिलके गए हैं या हमारे मुस्लिम के मुतवली को हटा के वो डायरेक्ट कब्जा करके बैठ गए। तब से लेकर अब तक क्या है, वक्फ बोर्ड से 2-3 बार अलग अलग कमेटी बनाई गई, उसके बावजूद भी क्या है, हम चार्ज दिलाने के वास्ते कंटिन्यूसली तालुका एडमिनिस्ट्रेशन और पुलिस डिपार्टमेंट का मदद लेकर चार्ज दिलाने की कोशिश कर रहे हैं कि बहुत कुछ कोशिश कर रहे हैं हम बोर्ड वाले, उसके बावजूद भी वो जो लोग हैं आजू बाजू के गाँव के लोगों को बुला के इंटरफेयर करने की कोशिश कर रहे हैं। कंटिन्यूसली ये प्रोसेस जो है 3-4 बार चल रहा है। आज भी देखिए असिस्टेंट कमिश्नर है, तहसीलदार है, DYSP है और सब तकरीबन 200 पुलिस स्टाफ है, उसके बावजूद भी लेडीज़ बूढ़ियों को ला के बिठा के दरगाह में बिठा के इंटरफेयर करने की कोशिश कर रहा है। इसलिए मैं वक्फ बोर्ड के CEO साहब से भी बात किया अभी इस मामले में और असिस्टेंट कमिश्नर DC साहब से भी बात की है। फाइनल डिसीजन क्या है, फिलहाल जो दरगाह है इसका मैनेजमेंट को डायरेक्ट मैनेजमेंट में लेके असिस्टेंट कमिश्नर जो है ना उनको एडमिनिस्ट्रेटर बनाने के लिए हम फिलहाल टेम्पररी अरेंजमेंट करा रहे हैं। उसके बाद में क्या है, जो भी मैनेजमेंट है डायरेक्टली असिस्टेंट कमिश्नर के अंडर आने के बाद में जो भी हम कमेटी बनाना चाहते हैं उसको हम बनाने के लिए हमारे को मौका मिल जाता। टोटल 7 फैमिलीज रहते हैं, 6 फैमिली रहते हैं सुंटनूर विलेज में और मुतवली के खानदान रिलेटेड 3 फैमिली है उसमें, उसको छोड़ के 4 फैमिलीज को मिला के हम एक कमेटी बनाए सो है। और ये जो कमेटी जो बनाए बाजब्ता दरगाह के कंपाउंड में बैठ के डिस्कशन करके और जमात बुला के और मस्जिद में ऐलान करा के मस्जिद में बैठ के डिस्कशन करके फाइनल करे सो कमेटी हम बोर्ड से अप्रूवल कराए सो है। आज बाबा फखरुद्दीन रहमतुल्लाह अलैह की दरगाह पर सुतनूर विलेज नीलूर रोड पर पिछले कई दिनों से एक पेंडिंग केस चल रहा था जो आज असिस्टेंट कमिश्नर गुलबर्गा को इस बाबा फखरुद्दीन रहमतुल्लाह अलैह की दरगाह का मैनेजमेंट हैंडओवर किया गया और देसाई साहब और हमारे मक्तम साहब मुल्ला साहब और इमाम साहब सब लोगों से हमारी बात हुई। आने वाले 15-20 दिन में हम लोग बैठकर सब लोगों के साथ किस तरीके से इंसाफ कर सकते हैं वो तमाम चीज़ों को देखकर हम फिर असिस्टेंट कमिश्नर के पास अप्रोच होंगे। अप्रोच होकर एक सब लोगों की उसमें रिप्रेजेंटेशन हो ऐसी कमेटी बनाकर मुतवल्ली को मुतवल्ली की जगह पर रखकर उनके निगरानी में कमेटी बनाकर यहाँ के पूरे इंतजाम यहाँ का पूरा मैनेजमेंट फिर से असिस्टेंट कमिश्नर के पास से ये कमेटी के पास दिलाएंगे। हमने ये बात देसाई साहब से कही, इमाम साहब से कही कि आप दोनों हमारी बात मानिए तो यहाँ पर जो लॉ एंड ऑर्डर का प्रॉब्लम क्रिएट हुआ था वो पूरा अब शांत हो गया है और सब लोगों ने हमारी बात मानी है। एडमिनिस्ट्रेशन भी बहुत कोऑपरेट किया है, असिस्टेंट कमिश्नर DSP साहब, सर्कल साहब, PSI साहब और DR के वैंस कॉन्स्टेबल्स सब लोगों ने यहाँ पर आया है। ये गांव विलेज है, यहाँ पर हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब लोग मिलकर प्रेम के साथ रहते हैं और रहना भी चाहिए, आगे भी रहेंगे सब लोग मिलकर। यही बाबा फखरुद्दीन रहमतुल्लाह अलैह के टीचिंग्स हैं कि हम उनकी खिदमत करने के लिए लड़ रहे हैं। वो नहीं चाहते कि ऐसा लड़े, वो चाहते हैं कि सब मिलकर काम करें। यहाँ पर जात पात ये सूफियों के पास से कोई जात पात नहीं रही है, यहाँ पर इंसानियत मानवता के ऊपर हमेशा से बारगाहों से काम हुआ है और आने वाले दिनों में चाहे देसाई साहब हो, इमाम साहब हो, मुल्ला साहब हो, गांव के पूरे जिम्मेदारान कोई भी हो यहाँ पर प्रेम से रहेंगे, आपसी भाईचारगी से रहेंगे, एक दूसरे से ना लड़ेंगे ना झगड़ेंगे, सब मिलकर बाबा फखरुद्दीन रहमतुल्लाह अलैह की दरगाह की खिदमत करेंगे। आज के दिन AC साहब को, देसाई साहब और उनके तमाम मुल्ला साहब, गांव के तमाम लोग जो जिम्मेदारी से यहाँ पर कर रहे थे, आज AC साहब को पूरा मैनेजमेंट हैंडओवर किए हैं और हम 15-20 दिन में बैठकर एक कंक्लूजन पर आएंगे और सबके साथ इंसाफ होगा, इस तरीके से ऐसा कोई कंक्लूजन निकालेंगे और मैनेजमेंट को इस कमेटी के हैंडओवर